तर तामिळनाडूतल्या कुन्नूर अपघाता संदर्भातली एक मोठी बातमी समोर येते आहे. या ठिकाणी 11 मृतदेहांची ओळख आता पटली असल्याची माहिती समोर आलेली आहे. वेलिंग्टन लष्करी रुग्णालयानं त्या संदर्भातली माहिती दिली आहे. तर हेलिकॉप्टर दुर्घटनेत 11 जण दगावलेले आहेत आणि हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये बिपिन रावत हे सध्या गंभीर जखमी आहेत. तर 11 मृतदेहांची सध्या ओळख पटल्याचं वेलिंग्टन लष्करी रुग्णालयानं सांगितलंय. आपण आताची ही मोठी बातमी या ठिकाणी पाहतोय. तामिळनाडूचे मुख्यमंत्री हे घटनास्थळी जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. मुख्यमंत्री स्टॅलिन कुन्नूरला भेट देणार आहेत. तर अपघात स्थळाची स्टॅलिन हे आता पाहणी करणार आहेत. तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन हे घटनास्थळी आता जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळते आणि त्या अपघाताची ते माहिती घेणार आहेत. कुन्नूरला भेट देणार असल्याची माहिती ते आता त्यांनी कळवलेली आहे. आणि तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन हे तामिळनाडू इथल्या कुन्नर या ठिकाणी आता जाणार असल्याची माहिती मिळते. आता अपघात होण्याचं कारण काय म्हणून त्याला आपण अपघात म्हणतो, पण कुठलंही विमान किंवा हेलिकॉप्टर जेव्हा आकाशात भरारी घेतं तत्पूर्वी त्याची पूर्ण चाचणी होते, त्याचं सर्टिफिकेशन होतं, त्याचं सगळं चेकिंग होतं, म्हणजे किती पेट्रोल आहे, किती ऑइल आहे, किती फ्युअल आहे, सगळं चेकिंग होतं, त्याचं सर्टिफिकेशन होतं आणि तदनंतरच हे आकाशामध्ये भरारी घेतं. मग ते सिव्हिलियन एअरक्राफ्ट असेल, कमर्शियल एअरक्राफ्ट असेल, आर्मीचं एअरक्राफ्ट असेल, तर सर्वांना त्याची चाचणी घेऊन सर्टिफिकेशन दिल्यानंतरच हेलिकॉप्टरचा किंवा त्या विमानाचा वैमानिक त्या यंत्र सुरू करतो. तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी सोनाली शिंदे यांच्याकडून. सोनाली, काय सांगाल, 11 मृतदेहांची ओळख आता पटलेली आहे, तर तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन सुद्धा या घटनास्थळाची पाहणी करणार असल्याचं कळत आहे. जी दुर्घटना घडली आहे ती तामिळनाडूमध्ये घडलेली आहे आणि देशाच्या सुरक्षेचे सर्वात मोठं जे पद आहे, सीडीएस पद जे आहे, त्या दुर्घटनेमध्ये होते. ते गंभीर जखमी आहेत याच्यामध्ये आणि एवढी मोठी दुर्घटना झालेली आहे. वायुसेनेचे प्रमुख सुद्धा तिकडे गेलेत आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री सुद्धा स्वतः तिथे पोहोचतात, कारण देशासाठी अत्यंत मोठी अशी ही दुर्घटना अशी आपल्याला म्हणावं लागेल. त्या संदर्भात आपल्याला माहिती आहे की 14 लोक या एकूण हेलिकॉप्टरमध्ये होते. 11 जण जे ज्यांचे मृतदेह आहेत त्यांची ओळख सुद्धा रुग्णालयानं पटवलेली आहे. 3 लोकांची प्रकृती गंभीर आहे. किती मोठी दुर्घटना आणि किती मोठी गंभीर दुर्घटना देशासाठी याचा आपण विचार करू शकतो. आणि त्यामुळे अशाच परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री सुद्धा त्या राज्याचे तिथे पोहोचतायत. काही वेळात ते पोहोचतील, त्याचबरोबर एअर चीफ मार्शल सुद्धा तिथे पोहोचतात आणि याची उच्चस्तरीय चौकशी सुद्धा होणार आहे. स्वतः राजनाथ सिंह यांची सुद्धा बैठक सुरू आहे याबद्दलची. ते सुद्धा तिकडे घटनास्थळी जाऊ शकतात. त्यामुळे एकूणच ही दुर्घटना अत्यंत चिंता आणणारी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मोहिनी,